आता इकडे टोटल 5 मॉडेल उभे आहेत. पार्टी 3 2 1. तुला कोणती आवडली तिघांपैकी? म्हणून तिला मध्ये ठेवली आहे ना. चांगली आहे म्हणून. काजल, आपण इकडे काय दाखवतो आता माणसांना? इथे आम्ही टेस्टिंग करायला आलो होतो. हां, आणि डेकोरेशन पण असंच आहे जसं आपल्या लग्नात होणार तसं डेकोरेशन आहे, बरोबर ना? हे साईड म्हणजे आपल्याला एक दिसलं पण की डेकोरेशन पण असं, बरोबर ना? ही एंट्री अशी, त्यावेळी कसं आपण लास्ट टाइम आलो होतो तेव्हा ते एंट्री नव्हती ना तशी. हां, तर हे बघा असं. मग अशी गणेश मूर्ती इकडे ठेवली, बरोबर? आणि या बोर्डावर आपलं नाव असणार. आता सध्या दुसऱ्यांचं नाव आहे ना. लाईट, आणि इथून आता आपल्याला वरती जायचं ना. ही एंट्रन्स आहे. आज आम्ही जे टेस्टिंग करायला आलो तिकडे काय काय ठेवलं आहे? पुरी, छोले पनीर, बिर्याणी, गुलाबजामुन आणि रायता. ठीक आहे, तर टेस्ट कर. ये आज का मेन्यू पूरी, मिर्ची फ्राय, छोले पनीर, व्हेजिटेबल रायता, बिर्याणी, अचार पापड, गुलाबजामुन, मोजितो आहे. मोजितो प्यायचं आहे तुम्हाला? हा, एक ग्लास आणा ना मोजितो. हे बिर्याणी पण छान आहे. आणि इथे साबुदाणा खिचडी आहे. तर तुमची 20 लोकांची आहे. हा, ते नाश्ता ना. आम्ही पण तुम्हाला नाश्त्याचं सांगू, आम्ही पण ठेवणार आहे नाश्ता. आणि पोहे आणि चहा ठेवलेले त्यांनी. असं नाश्ता म्हणजे असा नंबर 30 35 ऑड नंबर दिले तरी चालतंय ना. ही कसली बिर्याणी म्हणायला होतं ते? राईस पण अशी वेगवेगळी होत होतात आणि राईस पण लांब येते ना. ठीक आहे, आता बघा आम्ही इकडे टेस्टिंगला आलो होतो आणि आम्हाला आपले सबस्क्रायबर पण भेटले. त्यांना जरा फोटो काढायचा आपल्याकडे. या सांगा तुमचं नाव सांगा आम्हाला. माझं नाव कौशल्या कैलास जगताप आहे. माझं नाव कादंबरी. माझं नाव रुक्मिणी सूर्यवंशी. आता तुम्हाला फोटो काढायचा तुमचा व्हिडिओ झाला आता बघा. आता तुम्ही बघा, आता 2-3 दिवसांनी व्हिडिओ यायला तेव्हा तुम्ही बघा. थँक्यू. माझ्या मम्मी यांचे चॅनल्स खूप छान असतात आणि सगळे रेसिपीचे चॅनल मी बघते डेली. मला खूप आवडतात. त्यांची आई आणि या आता होणाऱ्या वहिनी ताई खूप छान आहेत. त्यांनी पण बनवलेल्या सगळ्या रेसिपी पाहिल्यात आणि सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा. खूप छान आहे आणि सगळे व्हिडिओज बघा. अरे वा, सगळे छान आहेत एकदम बेस्ट. एक नंबर बेस्ट एकदम. आला तुम्ही आता व्हिडिओ. चला असे लाईनीत राहा. कसे इकडे आपण राहूया, लाईट आहे इकडे. तुम्ही ना असे लाईनीत उभे राहा म्हणजे सेल्फी चांगली निघेल ना. तुम्ही इकडे राहा सेल्फी. ठीक आहे, त्यांचा आला का फोटो? तुझा काढायचा आहे ना. आणि आपण जे वेलकम ड्रिंक्स मागितले तर आजच्या फंक्शनमध्ये त्यांनी मोजिटो ठेवलेलं आहे. तर आपण तेही टेस्ट करूया. तर ते विचारतील काजल की आपल्या मम्मी का नाही आले दोघांचे? आराम करतायत घरी. त्यांनी आम्हाला पाठवलं टेस्टिंगसाठी. झोपून उठलेत नाही दादा. मस्त लागतंय, एकदम छान आहे. स्प्राइट आणि मोजितोचा सिरपचा कॉम्बो आणि पण छान लागतो. आणि जेवणाची क्वालिटी एकदम छान आहे. हे ताट संपणार आहे तुमचा बनवला. अजून पाहिजे तर अजून मागवते. जे लग्नाला येतील आमच्या त्यांना चांगल्या क्वालिटीचं जेवण पण मिळणार आहे, हे मी गॅरंटी देतो. आता तिथे बघा आमची प्लेट संपलेली आहे. तुला कसं वाटलं लग्नात अशा टाईपचं जेवण असणार? म्हणजे हे मेन्यू वेगळं होतं पण टेस्ट आणि आपण बघतो ना थिकनेस, ग्रेव्हीची थिकनेस किंवा ते कसं आहे, मीठचं प्रमाण, तिखट, मीडियम आहे का, कसं होतं ते? आवडलं मला, चांगलं आवडेल ना आपल्या माणसांना येतील ते? नक्की आवडेल. नमस्ते सर्वांना. आता मेन माणसांकडून पण नमस्ते आहे का जरा? नमस्ते. आता मी शॉपिंग संपली बोललो होतो ना, तर आपली शॉपिंग
मोजा बिस्तर घेतलेला आहे सर्व. मोजा सर्व हे बघा बाहेर इथे पाठी बघा. आपण बघा सर्व होलसेल मार्केट आपण व्हिजिट दिले. जसं आपण मालाडची व्हिजिट दिली, नंतर आपण CST आपलं बुलेश्वर मार्केट पण गेलेलो, आपण दादरच्या मार्केटला पण दिलं, हिंदमाता आणि ते सर्व जनता मार्केट. हां, आता उल्हासनगरचा आपण हे कोणतं मार्केट आहे तो, गजानन मार्केट. आता त्याच्यामध्ये हिच्यासाठी ती येल्लो साडी असते ना विधीसाठी, ती घ्यायची आणि बाकी काय काय घ्यायचं आपल्याला, बरोबर ना? मग ह्याच्यानंतर घातली शॉपिंग. चला तर तुम्ही पण आमच्या बरोबर शॉपिंगला. हां चला. चला, संकष्टी पण आहे, उपवास आहे, काय करायचं नाही घरात. कुठे बदलो आपण? ठाणे. अजून कितीतरी लांब आहे ना. हां, सर्वांनी तुमच्या तिघांनी ना वेगवेगळ्या प्रकारे मास्क घालून दाखवलेला आहे. एक्झाम्पल, मम्मीचा मास्क बघा तोंडाखाली, आईचा मास्क बघा एका कानावर, आणि काजल विदाउट मास्क, आणि आम्ही बघा प्रॉपर मास्क. ते व्हिडिओ मध्ये असतं ना ते टेक्निक, वेगवेगळे टेक्निकनी घालतात माणसं मास्क, तसं झाले ते. चालवायला पाहिजे ना आपण. चला, कोणती गाडी घ्यायची, इकडे गाडीचं डिस्कशन चालू आहे. कोणती गाडी? काचीची गाडी समोरच्या बाजारातून. काचीची करा ते प्लास्टिकची घे, पण घे. कार काय? हा, कोणती पण चालेल. मग ते आता रस्त्यावर बघते, रोडवर निरा होतं, निरा. म्हणजे आपण आपली गाडी अशी थांबून पिलो असतो ना. बरोबर. मग आपली गाडी अशी थांबा थांबा थांबा, जिथं जायचंय तिथं पोहोचणार. उद्या पोहोचणार. उद्या पोहोचणार. आता इकडे कोणतं सवय काय आले, नदी कोणती नदी आली काय माहिती, कोणता ब्रिज आला. मग ते आता आपली गाडी असती तर आपण बघितलं असतं ना उभी करून. हा, थांबवली असेल फोटोशूट. सगळं आता गाडीवर येईल गोष्ट. ते तिकडे तो रेल्वेचा ब्रिज आहे, तिकडे समोर काय आहे रे, आणि इकडे बाजूला नदी आहे कसली तरी. नदी आहे. मग आता फोटोशूट चालू झाले असते बाहेर उभे राहून आपले. घेऊया ना, वेळ येते तेव्हा मी सर्वच येतो, बरोबर ना, टायमावर घरी. लवकरच येते. तुझं तू घेतलेलं कुठे आहे तू आण दाखव. ते कॅमेऱ्यामध्ये दाखव कसं दिसतं. ते नाही हे सर घेतलं 1 2 3 आणि ती वाली नाही. ती आईसाठी घरी जाऊन दाखवूया. लग्नाची शॉपिंग चालू आहे आमची. लग्नाची शॉपिंग चालू. आणि कोण कोण आलेलं तिकडे? आई आहे, माझी बहीण आहे, त्यांच्या सासू आणि मी. साड्या खूप तेवढे पडलेले. इकडे 3 मॉडेल आहेत. बाप रे, साड्यांचे रेट एवढे जमीन आसमानला. हे पार्टीचे साड्या आहेत ना, 7-8 हजाराच्या वरचे आहेत ते, है ना. फंक्शनला घालण्यासारखे आहेत हे सर्व.
मम्मी हा घागरा कितीला विकशील? घागरा सॉरी हे काय लेंगा लेंगा कितीला विकशील? झालं चला. असं वाटतं आता साडीच खाऊन टाकू. हां साडी खायला वाटते. साड्या खायच्या सर्व आता. एवढ्या साड्या बाबा लग्नाच्या शॉपिंगमध्ये कायच कमी नसतं. सब चालू राहते. चलो आता कोण भेटले आपल्याला? हाय बोला. हाय एवढे सर्व आहेत. बाय घ्या प्रसाद घ्या सर्वांनी एक एक. नशीब पाणीपुरी खायला आलं सर्व. छान आहे ना? हो तुम्ही नाही मी एक घेतो. बघा हॉटेलमध्ये आणलंय तरी बोलते भात पाहिजे. भात दाल भात. त्या पाठीमागे कारण आहे ते मी डिस्कस नाही करणार. आता आपण आपल्या ह्यांना विचार काय काय ऑर्डर केलं. काय काय ऑर्डर दिलं? सर एक मसाला डोसा केला आहे, एक पनीर कुर्मा डोसा, एक मिल्कशेक चॉकलेट आणि पनीर बर्गर आणि पनीर बिर्याणी. ठीक आहे थँक्यू. आणा जातो. वेलकम. थोडे माणसं बसले सर्व. हां तेच मी बघतोय. नाव काय करते तुझं? मम्मी तुमचा तर फिक्सच असतं ना मसाला डोसा? मसाला डोसा वडा सांबारा कोणत्याही हॉटेलमध्ये ना. कारण आपल्याला डिश माहिती नाही ना कोणते कोणते डिश असतात ते. हे बघा हे आतमध्ये बसले. हे जरा प्रायव्हेट बसलेत. तुमची ऑर्डर आलेली आहे. तुमची ऑर्डर आलेली आहे. इकडे काय मागवलं? मसाला डोसा स्पेशल डोसा. डोस्यापेक्षा ती खाली प्लेट चांगली वाटते. आपल्याकडे पण अशी प्लेट. डोसे पनीर तंदूर. हे कोणाचं आहे? पनीर कशात आहे? हे बघा याच्यात काय पनीर आहे. हे पनीर आहे. हे आहे पनीर तंदूर डोसा आणि आम्हाला काहीच नाही. नाही इकडे बघ. आमच्या टेबल खाली आम्ही आहे. बिचारे आम्ही कायच नाही खात. इकडे बघ. हे उचला एक ते बघ इकडे बघितलं. हे आहे पनीरचं ते पनीर तंदूर डोसा. पनीर तंदूर डोसा. त्यात पनीर आहे ते खाऊन घ्या. घे ना बापू. हे सर्व का होतं माहिती का? इकडे बघा हे सर्व आता काजूचं लग्न आहे ना म्हणून इकडे पार्टी होते आमची. तो दिसतोय. प्री वेडिंग पार्टी. हे बघा दिसते बघ दिसते बघ. ही बरोबर पिते की नाही? असं म्हणतील आईला बाहेर टाकलं बोलतील आई खात नाही म्हणून. आपण काय तुमचं काय ऑर्डर? मम्मीने काय ऑर्डर केलं? आई विसरली. आई ऑर्डर देऊन विसरलेली आहे. हाँ अच्छा वो स्पेशल खाने वाली स्पेशल. हे काहीतरी वेगळं आहे. हे बघा ग्रेव्ही सुद्धा आहे. असं घ्यायचं बरोबर ना? हे ना अरे वा काय प्रेम आहे. बीबी को प्रेम बिर्याणी उतू चाललंय मला माझं काय? तुला बरं होतं तुम्ही ते त्याने हात घेतला. वेगवेगळं का मागवायचं आपण ट्राय करायचं सर्व गोष्टी. टेस्ट कशी त्याची टेस्ट कशी टेस्ट कैसा लग रहा है? कसं वाटतंय का? आता आपण टेस्ट करून बघूया. टेस्ट करून मस्त लागते. नाही हा चालला. अभी मैं खायला छान लागतंय ना? चल आवडलं ना? आवडला मस्त आहे.
कसे आई छान ना. ज्यांना व्हेजमध्ये नॉनव्हेजची टेस्ट घ्यायची असेल ना तर असं मागवायचं नाही. कारण की हे थोडं भुर्जीसारखं चव येते ह्याच्यामध्ये. ते पनीरचे बारीक बारीक पीसेस आहेत ना. आहे पनीर बर्नर. खूप टेम्पटिंग वाटतंय ना. कॅमेरामॅन कसं मारतो हे खाऊन झालेलं आहे. आता हे मी खाणार आहे. हे पण सर्व खायचं असतं. हाँ ऐसा फिर सब लेने का इतना काय करत आहे इकडे सब रगडा करणे का इधर आता इकडे हे मागवलेलं आहे. सर्वांनी टेस्ट करा. एक एक प्लेटमध्ये घ्या सर्वांनी. काजल चलो दोन द्या. तुम्ही दोघांनी खावा तो. ठीक आहे मम्मी. काजल तू त्याच्यातच खा त्याच्यातच खा. आई पूजाला काय तो दे. आई आहे घ्या. ते खाल्ले बुकाला बुक साईडला घे. आई खाऊन दाखवा. काय आलं मस्त आहे. एक नंबर. कसं लागतं भारी आहे ना. हे झाली तिसरा आयटम आहे ना. आता चौथा येईल. चला आता हे काय मागवलेलं आहे आपण. हे ह्यांची स्पेशल बिर्याणी मागवलेली आहे. होय खाता का हे स्पेशल बिर्याणी सर्वांना. हॉटेलची स्पेशल बिर्याणी. हां मम्मी हे भात कसा वाटला. बिर्याणी कशी वाटली. अरे मॅडम खा काजल खावा. तिखट आहे का. काय हात धुवायला लागले का तुम्ही. सर्व मिक्स चाललं. आता कसं डायजेशन करत आहे. व्हेरी गुड. आता पूजाने काय मागवलं अजून. दहीवडा ऑनियन रोटप्पा. आपण सगळं टेस्ट केलं आज. एक प्लेट मागून आम्ही सर्वांना थोडं टेस्ट केली. म्हणजे व्हरायटी खायला मिळाली सर्वांना आहे ना. एवढं वडे त्यात एवढा मोठा बाउल येतो. ते ती पिते ना त्याच्यामुळे. तुम्ही तो दहीवडा खाऊन बघ. टेस्ट करून बघा तुम्ही. आपण पाणीपुरी मागवली नाही फ्री माहिती होतो. कशी आहे कशी आहे ती. आई कशी आहे. छान आहे. छान आहे. चलो आता हे काय मागवलं आहे. चला चौघीनी पाचीनी टेस्ट करा. चला झालं. पॅकअप पोटाच्या वर खाल्लंय. संपलं आता. म्हणूनच बांधून नेलाय. पोटाच्या वर खाल्लं. पार्सल केलं. तुझा पॅकअप झाला. थांब ना. हे बघ आणि हे बघ ना. नाही ते कसं त्यांनी ओरली कॅल्क्युलेट केलं ना. काजलचं पोट भरलं का. पार्सल कुठे तुझं. चलो पॅकअप हो गया उठो. तर आता आम्ही घरून पहिलं निघालो. मग आपण सर्व फॅमिली मिळून शॉपिंग केलेली बरोबर. शॉपिंग झाल्यानंतर आता आपण इकडे येऊन खाल्लं. आता आम्ही बदलापूरला चाललोय. आता आम्ही चाललो बदलापूरला. परत ते बोलतील किती अपडाऊन करता मध्ये बदलापूरला कधी येतात आणि विक्रोलीला कधी येतात. आमचं चालूच असतं. आता हे असं चालूच राहणार आहे. आमची बघा ओला उबेर पण बुक केलेली आहे. तुम्ही पण आता आमच्यासोबत या आणि उबेर करा. बाय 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 बाय. बुधवारी या. बाय. नाईस एन्जॉय.
चला मग आता सर्वांनी कॅमेरा उलटा पकडलेला आहे तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा शेअर उद्या करा. आपल्या घरी जाते अंबरनाथला, आता आम्ही चाललो बदलापूरला. घरी पोहोचल्यावर जर ब्लॉगिंग जमली तर दाखवू, हा. नाही तर साफसफाई करू. ही आपली लग्नाच्या दिवशीची शॉपिंग. मला सर्वांनी या आमच्या बरोबर बदलापूरला. बाय. बाय.